जे लेखक आहे त्या लेखकाची माहिती आपण थोडक्यात घेणार आहोत. सिद्धार्थ पिको राघवन अय्यर, born 1957 at Oxford, England, is known as पिको अय्यर. सिद्धार्थ पिको राघवन अय्यर यांना पिको अय्यर म्हणून ओळखले जातात. इंग्लंडमधील ऑक्सफर्डमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ही इज अ ब्रिटिश बॉर्न अमेरिकन एसेइस्ट. ब्रिटनमध्ये जन्म झाला, पण अमेरिकन एसेइस्ट ते आहेत अँड नॉव्हेलिस्ट अँड इज नोन फॉर हिज ट्रॅव्हल रायटिंग. प्रवासावरती त्यांचं जे लेखन आहे त्याविषयी त्यांची विशेष ख्याती आहे. ही वॉज अवॉर्डेड द फेमस गुगनहेम फेलोशिप फॉर क्रिएटिव आर्ट्स इन 2005. उन्हें 2005 में जो गुगनहेम फेलोशिप है क्रिएटिव आर्ट्स के लिए दी जाने वाली, बहुत ही फेमस है, वह उन्हें दी गई थी. एंड हैज वन द एक्कोलेट दैट इज स्पेशल ऑनर, विशेष सम्मान ऑफ ऑनररी डॉक्टर ऑफ ह्यूमन लेटर्स बाय द चैपमैन यूनिवर्सिटी. चैपमैन यूनिवर्सिटी की तरफ से उन्हें जो सम्माननीय अवार्ड है दैट इज ऑनररी डॉक्टर ऑफ ह्यूमन लेटर्स, वह भी प्रदान किया गया है. ही हैज ऑथर्ड सेवरल बुक्स इंक्लूडिंग वीडियो नाइट इन काठमांडू. उनकी जो फेमस किताबें हैं उनमें से एक है वीडियो नाइट इन काठमांडू 1988, द लेडी एंड द मॉन्क 1991, द ग्लोबल सोल 2000 एंड द मैन विद इन माई हेड 2012. ये उनकी फेमस बुक्स है. ही इज वर्किंग एज एन एसेइस्ट फॉर टाइम सिंस 1986. टाइम्स न्यूज़पेपर के लिए 1986 से लेके वह काम कर रहे हैं. ही ऑल्सो पब्लिशेस रेगुलरली इन द न्यूयॉर्क रिव्यू ऑफ बुक्स. यहाँ भी वो लिखते हैं एंड द न्यूयॉर्क टाइम्स एंड अदर रिनाउंड पब्लिकेशंस. इट मीन्स दैट ही इज एक्टिव राइटर. अब ये जो स्टोरी है व्हाई वी ट्रैवल, ये क्या है? सो इन दिस क्लासिक एसे, दिस इज एन एसे, व्हाई वी ट्रैवल, पिको अय्यर एक्सप्लोर्स. वह एक्सप्लोर करते हैं. एक्सप्लोर यानी कि ट्रैवल इन ऑर्डर टू लर्न. पढ़ने के लिए घूमते हैं, पर्यटन करते हैं. एक्सप्लोर्स द रीजंस फॉर हिज पैशन टू ट्रैवल एंड शेयर्स देम विद द रीडर्स. वह पढ़ते हैं, पढ़ने के लिए घूमते हैं, वह उनकी पैशन है और वही बात वह रीडर्स के साथ साझा करते हैं. ही कोट्स फेमस राइटर्स. कुछ फेमस राइटर्स के कोट्स जो है वह भी वह कोट करते हैं. एंड पुट्स फोर्थ हिज own observations while probing into his own instinct to travel. और क्या करते हैं तो उनके observations वहां पे वह शेयर करते हैं with his own instinct to travel. सफर करने की उनकी instinct है, that is innate inspiration है, अंतः प्रेरणा, ती आपल्यासोबत ते शेअर करतात. enormously interesting. The extract is equally inspiring for the readers who are looking for the adventures in their lives. और क्या है तो यह जो भी रीडर्स एडवेंचर्स में बिलीव करते हैं, साहस में, उनके लिए यह ऐसे इंस्पायरिंग है. ओके, तो अब हम शुरू करने जा रहे हैं एक्चुअल ऐसे लेसन. यू कैन से व्हाई वी ट्रैवल. वी ट्रैवल इनिशियली टू लूज आवरसेल्व्स. क्यों सफर करते हैं हम तो टू लूज आवरसेल्व्स, खुद को खो देते हैं. एंड वी ट्रैवल नेक्स्ट टू फाइंड आवरसेल्व्स. खुद को खो देना और फिर से खुद को ढूंढने के लिए इनिशियली हम ट्रैवल करते हैं. वी ट्रैवल टू ओपन आवर हार्ट्स अँड आईज. काय खुले करतोय तर हार्ट्स, मन, हृदय, आईज, and learn more about the world than our newspapers will accommodate. न्यूज़पेपर या टेलीविजन हमें जो एकोमोडेट करता है, ज्ञान देता है, उसके परे की बात ये ट्रैवलिंग हमें सिखाती है. तो हम हमारे हार्ट ओपन करते हैं, आईज ओपन करते हैं. वी ट्रैवल टू ब्रिंग व्हाट लिटिल वी कैन. वी ट्रैवल, हम घूमते हैं, टू ब्रिंग व्हाट लिटिल वी कैन इन आवर इग्नोरेंस एंड नॉलेज. म्हणजे हमारे पास जो भी कुछ है, बोले तो थोड़ा इग्नोरेंस है, उसमें हम बढ़ोतरी करते हैं. नॉलेज है, उसमें भी हम बढ़ोतरी करते हैं. टू दोज पार्ट्स ऑफ द ग्लोब हुज रीचेस आर डिफरंटली डिस्पोज्ड. रीचेस आर डिफरंटली डिस्पोज्ड. वेगळ्या प्रकारची श्रीमंती असलेली संस्कृती जी आहे
त्या संस्कृतीमधून आम्ही आमचं ज्ञान वाढवतो आहे. आम्ही आमचं इग्नोरन्स घालवतो आहे. अँड वी ट्रॅव्हल इन इसेन्स टू बिकम यंग फुल्स अगेन. आणखी का फिरतोय आम्ही? का प्रवास करतोय? तर काय बनण्यासाठी? यंग फुल्स, वेडे तरुण आम्ही पुन्हा होतोय. टू स्लो टाइम डाऊन अँड गेट टेकन इन. जो वेळ आहे तो आणखी स्लो करतोय आम्ही, म्हणजे काळ मागे घेण्यासाठी. अँड फॉल इन लव, और फिर से एक बार हम प्यार में खो जाते हैं. द ब्यूटी ऑफ दिस होल प्रोसेस वॉज बेस्ट डिस्क्राइब्ड. और ये जो प्रोसेस है, इसकी जो सुंदरता है वह बहुत ही अच्छी तरह से डिस्क्राइब की है. परहैप्स बिफोर पीपल इवन टुक टू फ्रीक्वेंट फ्लाइंग बाय जॉर्ज सॅन्टायना इन हिज लॅपिडरी एसे. जॉर्ज सॅन्टायनाने त्याच्या लॅपिडरी एसेमध्ये ही जी प्रोसेस आहे फिरण्याची, ती अत्यंत शैलीदार पद्धतीने, लॅपिडरी शैलीदार पद्धतीने वर्णनित केलेली आहे. अँड द टायटल ऑफ द एसे इज द फिलॉसॉफी ऑफ ट्रॅव्हल. वी नीड समटाइम्स. हॉर्वर्ड फिलॉसॉफर रोच. हॉर्वर्ड फिलॉसॉफर काय म्हणतोय त्या एसेमध्ये? टू एस्केप इनटू ओपन सॉलिट्यूड्स. हमें खुद को एस्केप करना है. कहाँ? तो ओपन सॉलिट्यूड्स में. सॉलिट्यूड्स मीन्स लोनली प्लेसेस. इनटू एमलेसनेस, विदाउट एनी एम. इनटू द मॉरल हॉलिडे. और जहाँ मॉरल हॉलिडे है कौन सा? ऑफ रनिंग सम प्योर हैजार्ड, accepting risks. Okay, so we travel, we escape ourselves. There is no any aim, and there we always try to accept pure hazards, accept risks and risks and risks in order to sharpen the edge of life. जीवन जे आहे त्या जीवनाचा जो एज आहे, किनार आहे, ती शार्प करायची आहे, तीक्ष्ण करायची आहे. टू टेस्ट हार्डशिप. बोले तो समुंदर में अगर तैरना है तो वी हॅव टू ट्राय, वी हॅव टू जम्प इन. तर ती हार्डशिप आपल्याला टेस्ट करायची आहे. अँड टू बी कंपेल्ड टू वर्क डिस्परेटली. कसं काम करायचंय? तर डिस्परेटली, अधाशीपणानं काम करायचं. फॉर अ मोमेंट, ॲट नो मॅटर वॉट एव्हर मे बी द मॅटर, डझंट वरी अबाउट द मॅटर. You have to work desperately. You have to test the hardship. You have to be aimlessness. You have to be open in solitudes. You have to accept the risks. Okay? तो हमें सफर करना है विदाउट एनी एम. हमें हमारे लाइफ का जो एजेस है उनको भी शार्प बनाना है. डिस्परेट. सो दिस इज व्हाट द इम्पोर्टेंस गिवन बाय जॉर्ज सॅन्टायना इन हिज फेमस एसे, that is the philosophy of travel. Few of us ever forget the connection between travel and travel. क्या फर्क है ट्रैवल और ट्रैवल में? तो ट्रॅव्हल का मतलब है प्रवास, आणि ट्रॅव्हलचा मतलब आहे प्रवासात झालेले श्रम, अतिश्रम. ओके, सो ट्रॅव्हल अँड ट्रॅव्हल. ट्रॅव्हल इन दॅट सेन्स गाइड्स अस टुवर्ड्स अ बेटर बैलेंस ऑफ विजडम एंड कंपैशन. ट्रैवल क्या करता है? हमें तो बैलेंस मेंटेन करने को सिखाता है. कौन सा बैलेंस मेंटेन करना है? बिटवीन विजडम अँड कंपॅशन. शहाणपण आणि अनुकंपा, दुसऱ्याविषयी वाटणारी पॅशन, लळा. ऑफ सीइंग द वर्ल्ड क्लियरली एंड येट फीलिंग इट ट्रूली. तो क्या सिखाता है ट्रैवल हमें? तो वर्ल्ड देखना है. कैसा देखना है? तो क्लियरली देखना है. एंड येट फीलिंग इट ट्रूली, और फील करना है. कैसा? तो ट्रूली, इन इट्स ट्रू सेंस. फॉर सीइंग विदाउट फीलिंग कॅन ऑब्वियसली बी अनकेअरिंग. देखना है लेकिन कैसा? विदाउट फीलिंग. पाहायचं आहे जग परंतु त्यामध्ये भावना नाहीत, तर ते कसं असेल? तर अनकेअरिंग असेल. वाईल फीलिंग विदाउट सीइंग कॅन बी ब्लाइंड. और फीलिंग करना है, फक्त भावना आहेत पण पाहणं नाहीये, तो बात कैसी बनेगी? तो ब्लाइंड बनेगी. सो बोथ आर इम्पॉर्टंट. व्हाट? फीलिंग इज ऑल्सो इम्पॉर्टंट एंड सीइंग इज ऑल्सो इम्पॉर्टंट. ओके, एक के बिना दूसरी अधूरी है. येट फॉर मी द फर्स्ट ग्रेट जॉय ऑफ ट्रॅव्हलिंग इज सिम्पली द लक्झरी ऑफ लिव्हिंग ऑल माय बिलीफ्स अँड सर्टनिटीज ॲट होम. फारच महत्वाची बाब पिको एयरनं येथे आपल्याशी शेअर केलेली आहे की ट्रॅव्हलिंगचा जो पहिला ग्रेट जॉय आहे, प्रवासाचा पहिला महान आनंद, परमोच्च आनंद, तो काय आहे?
लिव्हिंग ऑल माय बिलीफ्स, माझ्या जे काही बिलीफ्स आहेत, श्रद्धा आहेत, त्या सोडून द्यायच्या. कुठे? आणखी काय सोडून द्यायचं? अँड सर्टेनिटीज, निश्चितता, निश्चित अशी मतं ॲट होम. म्हणजे प्रिजुडाइज्ड नसलं पाहिजे. आपली जी पाटी आहे, ती पाटी कोरी असायला पाहिजे. अँड सीइंग एव्हरीथिंग आय थॉट आय न्यू इन डिफरंट लाईट अँड फ्री फ्रॉम क्रुक्ड अँगल. म्हणजे बघायचं आहे एव्हरीथिंग. कसं बघायचं आहे? तर डिफरंट लाईटमध्ये बघायचं. क्रुक्ड अँगलने बघायचं. सरळ नसलेला दृष्टिकोन म्हणजे डिफरंट अँगलनं बघायचं. दो इट्स फॅशनेबल nowadays to draw a distinction between the tourist and the traveler, perhaps the real distinction lies between those who leave their assumptions at home and those who don't. क्या फर्क है टूरिस्ट और ट्रैवल में? तो इसके बजाय, ये फर्क देखने के बजाय दूसरा फर्क देखो क्या है. तो रियल डिस्टिंक्शन कहाँ है? कि दोज पीपल हु लीव देअर एझम्पन्स ॲट होम. काही जे लोक आहेत ते त्यांचे एझम्पन्स, गृहितके, म्हणजे गृहित धरणं, हे असं आहे, ते तसं आहे, ते तसं आहे. तर काही लोक ते घरी सोडतात, घरी ठेवतात. अँड दोज हु डोंट. अँड देर आर मेनी पीपल, those don't leave the assumptions at home, they carry those assumptions with them. Among those who don't, म्हणजे जे लोक घरी सोडत नाहीत assumptions, a tourist is just someone who complains. तो वहां क्या है? टूरिस्ट कौन है? तो जस्ट कंप्लेन्स अँड कंप्लेन्स अँड कंप्लेंट्स, मेकिंग कंप्लेंट्स. फक्त तक्रारी करतोय तो. आणि काय म्हणतोय तो? नथिंग हियर इज द वे इट इज ॲट होम. जो हमारे घर पे है वह यहाँ नहीं है. कुछ भी हमारे घर जैसा नहीं है. नथिंग हियर इज द वे इट इज ॲट होम. वाइल अ ट्रॅव्हलर इज वन हु ग्रंबल्स. ट्रॅव्हलर भी ग्रंबल कर रहा है, तक्रार करतो, कुरकुर करतोय. म्हणजे टुरिस्ट पण कंप्लेंट करतोय, ट्रॅव्हलर पण ग्रंबल करतोय. कोणते? की जे घरी सोडत नाही त्यांचे ॲझम्पशन्स. ते काय म्हणतोय तो? एव्हरीथिंग हिअर is the same as it is in Cairo or Cuzco or Kathmandu. It's all very much the same. कुठेही गेला तर तो म्हणतो ही जागा याच्यासारखी आहे, त्याच्यासारखी आहे, त्याच्यासारखी. इट मीन्स दॅट द पीपल हु डोंट लिव्ह देअर assumptions at home, they either complain or grumble. ओके? तो हमें अपना assumption घर पे छोड़ के जाना चाहिए या नहीं जाना चाहिए? छोड़ देना चाहिए. But for the rest of us, the sovereign freedom of traveling comes from the fact that it whirls you around and turns you upside down. जे सॉव्हरेन फ्रीडम आहे ट्रॅव्हलिंगचं, सॉव्हरेन दॅट इज सुप्रीम अँड इफेक्टिव्ह, ते कशात आहे? तर व्हर्ल्स यू अराउंड, व्हर्ल्स फिरवतं सभोवती. अँड टर्न्स यू अपसाइड डाऊन, वरून खाली, खालून वर. अँड स्टँड्स एव्हरीथिंग यू टुक फॉर ग्रँटेड ऑन इट्स हेड. आणि ज्या ज्या गोष्टी आपण त्या ग्रँट केलेल्या आहेत, समजून गेलेल्या आहेत, त्या तशा असतीलच असं नाही. इफ अ डिप्लोमा कॅन फेमसली बी अ पासपोर्ट, तर एखादा डिप्लोमा जर प्रसिद्धपणे पासपोर्ट असेल कशाचा? टू अ जर्नी थ्रू हार्ड रियालिझम, की जर्नी आहे कसा? हार्ड रियालिझम, कठोर वास्तविकतेतून जाणारा प्रवास असेल, तर अ पासपोर्ट कॅन बी अ डिप्लोमा. तर पासपोर्ट हा डिप्लोमा पुन्हा होईल कशाचा? फॉर अ क्रॅश कोर्स इन कल्चरल रिलेटिव्हिझम. तो क्रॅश कोर्सचा डिप्लोमा ठरेल. कल्चरल रिलेटिव्हिझम, सांस्कृतिक सापेक्षतावादाचा. ओके? अँड द फर्स्ट लेसन वी लर्न ऑन द रोड, वेदर वी लाईक इट ऑर नॉट, इज हाऊ provisional and provincial are the things we imagine to be universal. देखो, what is the first lesson which we learn from traveling? The lesson is that हमें वह अच्छा लगता है या नहीं लगता है, it doesn't matter. But what do we learn? We learn that how provisional and provincial are the things we imagine to be universal. ही गोष्टी कशा प्रोव्हिजनल आहेत, क्षणिक आहे, टेम्पररी, अँड प्रोव्हिन्शियल, सेल्फ सेंटर्ड आहेत, संकुचित. वी इमेजिन टू बी यूनिवर्सल, हमें लगता है कि यह जो भाव है यह तो वैश्विक है,
but actually it is not universal. It is provisional. It is provincial. So this is the first lesson which we learn on the road, which we learn from traveling. Okay? So we travel then in part just to shake off our complacencies by seeing all the real moral and political urgencies, the life and death dilemmas that we seldom have to face at home. और हम क्या पढ़ते हैं इस ट्रैवलिंग के दौरान? तो वी ट्राई टू शेक ऑफ आवर कॉम्प्लेसेन्सीज. आपला जो आत्मसंतुष्टपणा आहे तो शेकअप करण्याचा प्रयत्न करतोय बाय सीइंग ऑल द मॉरल एंड पॉलिटिकल अर्जेंसीज. जो भी नैतिक और राजनैतिक अर्जेंसीज है, नेसेसिटीज है, उसके तौर पर द लाइफ एंड डेथ डिलेमा, जीवन मरणाचा प्रश्न, जीवन मरणाची द्विधा स्थिति, दैट वी सेल्डम हैव टू फेस एट होम, जो घर पे हम सेल्डम फेस करते हैं, बट इन ट्रैवलिंग वी हैव टू फेस, we have to adjust with these things, and we travel to fill in the gaps left by tomorrow's headlines. कल के अखबार की जो सुर्खियां हैं उसमें का जो गैप है वह गैप भी हम भर देते हैं, पूरा करते हैं. When you drive down the streets of Fort Prince, for example, जेव्हा तो जो फोर्ट यू प्रिन्सचा जो रस्ता आहे त्याच्यावरती आपण जातो, where there is almost no paving your notions of the internet, जहाँ पे पेविंग नाही आहे, पेविंग यानी की पेवमेंट, परसबंदी नाही आहे कशाला, तुमच्या नोशन्सला, आणि आपल्या नोशन्स कशावरती अवलंबून आहे, इंटरनेटवरती. अँड अ वन वर्ल्ड ऑर्डर ग्रो युजफुली रिवाइज्ड, अँड दॅट स्पेसिफिक वन वर्ल्ड ऑर्डर, जगाची एकच जो क्रम आहे तो काय होतो, ग्रो युजफुली रिवाइज्ड, त्याच्याकडे एक वेगळ्या नजरेने आपण पाहतोय प्रवासामुळे. ट्रॅव्हल इज द बेस्ट वे वी हॅव ऑफ रेस्क्यूइंग द ह्युमॅनिटी ऑफ प्लेसेसची जी ह्युमॅनिटी आहे त्यातून रेस्क्यू करण्याचा, सुटका करण्याचा ट्रॅव्हल हा एक बेस्ट वे आहे. अँड सेव्हिंग देम फ्रॉम ॲब्स्ट्रॅक्शन अँड आयडिओलॉजी, आणि त्यांना कशातून वाचवायचं आहे, तर ॲब्स्ट्रॅक्शन म्हणजे शून्य मनस्कता आणि आदर्शवाद यांच्यापासून वाचवण्याचा एक बेस्ट वे म्हणजे ट्रॅव्हल आहे, प्रवास आहे. अँड इन द प्रोसेस वी ऑल्सो गेट सेव्ड फ्रॉम ॲब्स्ट्रॅक्शन अवर सेल्स, स्वतः सुद्धा आपल्या त्या ॲब्स्ट्रॅक्शन्स पासून, ॲब्स्ट्रॅक्शन्स शून्य मनस्कता म्हणजे काय तर फक्त आयडियावरती फक्त त्याच्यातून वाचवण्याचा तो एक मार्ग आहे. अँड कम टू सी हाऊ मच वी कॅन ब्रिंग टू द प्लेसेस वी विजिट अँड हाऊ मच वी कॅन बिकम अ काइंड ऑफ कॅरियर पिजन, म्हणजे कशा पद्धतीनं आपण एका प्रकारचे पिजन होऊन जातो, म्हणजे कबूतर, म्हणजे पिजन इज द सिम्बॉल, ओके, विच फ्लाइज फ्रॉम वन प्लेसेस टू अनदर प्लेसेस बाय टेकिंग द मेसेजेस, ओके. So pigeon is the symbol of messenger. And anti-federal express, if you like, in transporting back and forth what every culture needs. So my friends, please see that he transports what, back and forth what, every culture. प्रत्येक संस्कृतीतील चांगल्या गोष्टी ते त्या ठिकाणी त्या पिजन प्रमाणे, संस्कृती वाहक कबुतराप्रमाणे जे टुरिस्ट आहेत ते एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हे घेऊन जात असतात. आय फाइंड दॅट आय ऑलवेज टेक मायकल जॉर्डन पोस्टर्स टू क्योटो. लेखक काय करतात तर मायकल जॉर्डनचे जे पोस्टर्स आहेत ते क्योटोला नेतात. अँड ब्रिंग उव्हेन इकेबाना बास्केट्स बॅक टू कॅलिफोर्निया. आणि इकेबाना जे बास्केट्स आहे, इकेबाना दॅट इज जापनीज आर्ट ऑफ फ्लॉवर अरेंजमेंट टू कॅलिफोर्निया, म्हणजे जापानचं कल्चर ते कॅलिफोर्नियाला. मायकल जॉर्डन जो आहे, त्या मायकल जॉर्डन अमेरिकेचा एक बास्केटबॉल प्लेयर आहे, तो त्याचं पोस्टर क्योटोला आणतो. क्योटो दॅट इज वन द कॅपिटल ऑफ जापान, म्हणजे या देशातील चांगल्या गोष्टी या ठिकाणी, या ठिकाणच्या त्या ठिकाणी, अशा पद्धतीनं ते एक कबुतराप्रमाणे तो एक संदेशवाहक, मेसेंजर ठरतोय. कोण ट्रॅव्हलर और टुरिस्ट, ओके. बट मोर सिग्निफिकंटली वी कॅरी व्हॅल्यूज अँड बिलीफ्स. हे वस्तूचं ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा अधिक महत्वाचं आपण काय कॅरी करतो, व्हॅल्यूज, मूल्य, अँड बिलीफ्स, श्रद्धा, अँड न्यूज, ओके, बातम्या, टू द प्लेसेस वी गो. अँड इन मेनी पार्ट्स ऑफ द वर्ल्ड वी बिकम वॉकिंग व्हिडिओ स्क्रीन्स अँड लिव्हिंग न्यूजपेपर्स. हम खुद
क्या बन जाता है, खुद हम खुद यानी कि टूरिस्ट क्या बन जाते हैं, वॉकिंग वीडियो स्क्रीन्स, चलत चित्रपट अँड लिव्हिंग न्यूजपेपर्स. ब्रेकिंगची गरज नाही, त्याच सर्व लिव्हिंग न्यूजपेपर्स म्हणजे लाईव्ह न्यूजपेपर्स आहेत. द ओनली चॅनल्स दॅट कॅन टेक पीपल आउट ऑफ द सेन्सॉर्ड लिमिट्स ऑफ देअर होमलँड्स. म्हणजे हा एकमेव चॅनल आहे. अँड हु इज दॅट ओनली चॅनल? द ओनली चॅनल इज टुरिस्ट हिमसेल्फ इन क्लोज्ड ऑर इम्पॉवरिश्ड प्लेसेस. क्लोज प्लेसेस असेल किंवा इम्पॉवरिश असेल, इम्पॉवरिश रिड्यूस टू पॉवर्टी, दारिद्र्याने भरलेले, लाईक पागन और ल्हासा और हवाना. वी आर द आईज अँड इयर्स ऑफ द पीपल वी विच. जे क्लोज्ड बंदिस्त आहेत किंवा जो भाग ज्याला दुसऱ्या भागाशी काही देणं घेणं नाहीये, किंवा जो भाग जो इम्पॉवरिश्ड आहे, म्हणजे व्हेअर देर इज फुल ऑफ पॉवर्टी. एंड हियर आर द एग्जाम्पल्स. तो इन लोगों के लिए टूरिस्ट क्या बन जाते हैं? आईज, ईयर्स. ओके, क्योंकि हमारे आंखों से वह दुनिया देखते हैं, हमारे कानों से वह दुनिया सुन. दे आर ओनली कॉन्टैक्ट विद द वर्ल्ड आउटसाइड एंड वेरी ऑफन द क्लोजेस्ट, क्वाइट लिटरली, दे विल एव्हर कम टू मायकल जॅक्सन और बिल क्लिंटन. मायकल जॅक्सनलाही आपल्या माध्यमातून ते भेटतात, बिल क्लिंटनलाही ते आपल्या माध्यमातून. नॉट द लिस्ट ऑफ द चॅलेंजेस ऑफ ट्रॅव्हल therefore is learning how to import and export dreams with tenderness. और क्या है बेनिफिट सफर करने का? तो इम्पोर्ट करना है, एक्सपोर्ट करना है. आयात आणि निर्यात कशाची? ड्रीम्स, सपने, विथ टेंडरनेस. and those are the soft dreams, careful dreams. So dreams with tenderness. Okay, तो चलो बच्चों देखते हैं आगे. By now all of us have heard too often the old Proust. Proust, that is a French novelist. याच्याविषयी आपण ऐकलेलं असेल. Line about how the real voyage of discovery consists not in seeing new places but in seeing with new eyes. वाह, सिर्फ न्यू प्लेसेस देखना नहीं है, बल्कि न्यू प्लेसेस कैसे देखना है? सीइंग विथ न्यू आईज, नवीन डोळ्यांनी. म्हणजे डोळ्यांचं ऑपरेशन नाही करायचं, दृष्टी बदलायची. दृष्टी बदला, सृष्टी बदलेल. येस. अँड येट वन ऑफ द सटलर ब्युटीज, subtler, that is more difficult to grasp, marmit of travel is that it enables you to bring new eyes to the people you encounter. म्हणजे जो भी लोगों को हम मिलते हैं, एनकाउंटर करते हैं जिनके साथ, वो हमें क्या देते हैं? न्यू आईज, नवीन दृष्टी ते देतात. Thus, even as holidays help you appreciate your own home more, not least by seeing it through a distant admirer's eyes, they help you bring newly appreciative distant eyes to the places you visit. एखादा ॲडमायरर आहे, तो घरी आला तर तो आपल्या घराचं वैशिष्ट्य एखादं वेगळं सांगतोय. म्हणजे इट इज हिज व्हिजन, इट इज हिज ॲटिट्यूड, इट इज हिज पर्स्पेक्टिव्ह. ओके, यू कॅन टीच देम व्हॉट दे हॅव टू सेलिब्रेट ॲज मच ॲज यू सेलिब्रेट व्हॉट दे हॅव टू टीच. त्यांनी काय सेलिब्रेट करायला पाहिजे, काय टीच करायला पाहिजे, काय लर्न करायला पाहिजे, आपण सांगू शकतो आणि त्यांच्यापासून शिकू शकतो. This, I think, is how tourism, which so obviously destroys cultures, can also resuscitate, make active and vigorous, पुनर्जीवित करतो, to revive them. How it has created new traditional dances in Bali and caused craftsmen in India to pay new attention to their works. म्हणजे यातनं नवीन दृष्टी मिळते, नवीन सृष्टी मिळते. आणि यातनंच बघा एक बालीचं उदाहरण दिलं की जेथे ट्रॅडिशनल डान्सेस क्रिएट केलेले आहेत नवीन, आणि इंडियामध्ये नवीन क्राफ्ट्समॅन पद्धती सुद्धा, कामाची पद्धती ही यातनंच सुरू झालेली आहे. म्हणजे संस्कृतीचं देवाणघेवाण आणि एकूण सर्व गोष्टींचं कम्युनिकेशन तेथे होतं. नेक्स्ट, दस ट्रॅव्हल स्पिन्स अस राउंड इन टू वेज ॲट वन्स. एकाच वेळेला दोन बाबतीत ते आपल्याला स्पिन करतं, फिरवून टाकतंय. इट शोज अस द साइट्स अँड व्हॅल्यूज अँड इश्यूज दॅट वी माइट ऑर्डिनरीली इग्नोर. आपल्याला ते व्हॅल्यूजही शिकवत आहेत साईटमधनं, आणि आणखी दुसरं काय की ज्या ऑर्डिनरी गोष्टी आहेत त्या कशा इग्नोर करायच्या तेही शिकवत. बट इट ऑल्सो अँड मोर डीपली शोज अस ऑल द पार्ट्स ऑफ आवर सेल्व्स दॅट माइट अदरवाईज ग्रो रस्ट.
म्हणजे जे आपल्या ज्या गोष्टी आहेत ज्या रस्टी होत चाललेल्या आहेत त्या सुद्धा ते दाखवत. फॉर इन ट्रॅव्हलिंग टू अ ट्रूली फॉरेन प्लेस we inevitably travel to moods and states of mind and hidden inward passages that we would otherwise seldom have cause to visit. म्हणजे परक्या ठिकाणी गेल्यानंतर आपली जी मानसिक स्थिती आहे, मनस्थिती आहे, भावनिक अवस्था जी आहे, काही दडलेले प्रसंग आहे, त्यातनं आपण त्या गोष्टींकडे आपोआप प्रवास करायला लागतो, की जिकडे कदाचित अदरवाईज सेल्डम हॅव कॉज टू व्हिजिट, क्वचितच आपण गेलेलो असू, अशा गोष्टींकडे सुद्धा आपण या प्रवासाच्या माध्यमातून प्रवास करायला लागतो. ऑन द मोस्ट बेसिक लेवल, वेन आय एम इन तिबेट, दो नॉट अ रिअल बुद्धिस्ट, जेव्हा मी तिबेटमध्ये होतो आणि मी खरा बुद्धिस्ट नसलो तरी, म्हणजे जन्माने ते बुद्धिस्ट नसावेत, आय स्पेंड डेज ऑन एंड इन टेम्पल्स लिसनिंग टू द चांट्स ऑफ सुत्रास. कुठे दिवस घालवतोय तर टेम्पल्समध्ये. काय लिसनिंग करत? तर चांट्स. चांट्स दॅट इज मंत्रा. आय गो टू आइसलँड टू विजिट द लुनार स्पेसेस विदिन मी. तेथे त्यांच्या त्या लुनार स्पेसेसला, चंद्राच्या ज्या स्पेसेस आहेत त्यालाही ते भेट देतात. अँड इन द अनकॅनी क्वॅटिट्यूड, अनकॅनी म्हणजे मिस्टेरियस क्वॅटिट्यूड, शांतता, अँड एम्प्टीनेस ऑफ दॅट वास्ट अँड ट्रीलेस वर्ल्ड. वास्ट वर्ल्डला भेट देतो, ट्रीलेस वर्ल्ड आहे तेथे तो भेट देतो. टू टॅक पार्ट्स ऑफ मायसेल्फ जनरली ऑब्स्क्युअर्ड बाय चॅटर अँड रुटीन. म्हणजे जे पार्ट माझे ऑब्स्क्युअर झाले असते, अस्पष्ट झाले असते, आय मे हॅव forgot totally of those parts by just chattering and routine culture. म्हणजे माझ्या नेहमीच्या गोष्टीनुसार त्याच्याकडे 100% दुर्लक्ष झालं असतं. अशाच गोष्टीकडे, अशाही गोष्टींकडे प्रवासातून हे लक्ष वेधलं जातं. वी ट्रॅव्हल देन इन सर्च ऑफ बोथ सेल्फ अँड एनोनिमिटी. का प्रवास करतोय? तर इन सर्च ऑफ बोथ, इन सर्च ऑफ सेल्फ अँड इन सर्च ऑफ एनोनिमिटी. एनोनिमिटी दॅट इज एनोनिमस थिंग्स, अनानिमिकत्व, माहीत नसलेलं, अननोन. And of course, in finding the one, we apprehend the other. Apprehend, understand. म्हणजे काय समजून घेता येईल अशाही गोष्टी. Abroad, we are wonderfully free of caste and job and standing. We are, as Hazlitt puts it, just the gentleman in the park. हम अब्रॉड में जब जाते हैं तो अब्रॉड में हम क्या हैं? तो वी आर फ्री, फ्री ऑफ कास्ट, फ्री ऑफ रिलिजन, फ्री ऑफ जॉब. हॅझलिट्स जसं मांडतोय काय, की आपण कोण आहोत तेथे? जेंटलमॅन इन द पार्लर. एंड पीपल कैनॉट पुट अ नेम और टैग टू अस. लोग हमें नाम से भी बुलाते नहीं और कोई टैग भी लगाता. एंड प्रिसाइजली बिकॉज वी आर क्लॅरिफाइड इन दिस वे अँड फ्रीड ऑफ इनइसेन्शियल लेबल्स. मुक्त आहोत कशापासून? तर इनइसेन्शियल, आवश्यक नसणाऱ्या लेबल्स पासून. वी हॅव द अपॉर्च्युनिटी टू कम इन टू कॉन्टॅक्ट with more essential parts of ourselves, which may begin to explain why we may feel most alive when far from home. जे इसेन्शियल पार्ट्स आहेत ते इसेन्शियल पार्ट्सच्या कॉन्टॅक्टमध्ये येण्याची अपॉर्च्युनिटी, संधी आपणाला त्या ठिकाणी असते आणि ज्यातनं एक्सप्लेन केलं जातं की व्हाय वी मे फील मोस्ट अलाइव्ह वेन फार फ्रॉम होम. आणि घरापासून दूर असतो तेव्हा आपण मोस्ट अलाइव्ह असतो, म्हणजे एक प्रकारची ऊर्जा आपल्यामध्ये असते असं म्हटलेलं आहे. अब्रॉड इज द प्लेस विअर वी स्टे अप लेट. उशिरापर्यंत का? फॉलो इम्पल्स, अ ड्रायव्हिंग फोर्स, उत्तेजक शक्ती असते. अँड फाइंड अवरसेल्स ॲज वाईड ओपन ॲज वेन वी आर इन लव्ह. म्हणजे वाईड ओपन असतो, एक खुले असतो जेव्हा जेव्हा आपण अब्रॉडमध्ये असतो, परदेशात. परदेशात म्हणजे अगदीच परदेशात नाही, पर ठिकाणी म्हणूया, टुरिस्ट स्पॉटला म्हणूया. वी लिव्ह विदाउट अ पास्ट ऑर फ्युचर फॉर अ मोमेंट ॲट लिस्ट. हे महत्वाचं आहे. वी नायदर लिव्ह इन पास्ट नॉर लिव्ह इन फ्युचर. देन वेअर डू वी लिव्ह? वी लिव्ह इन प्रेझेंट. अँड प्रेझेंट इज रिअली अ प्रेझेंट फॉर अ मोमेंट ॲट लिस्ट अँड आर ourselves अप फॉर ग्रॅब्स, पकडणे, अँड ओपन टू इंटरप्रिटेशन. We are not closed for interpretation. We are open to interpretation. We even may become mysterious to others at first and sometimes to ourselves, and as no less a dignitary than Oliver Cromwell once. बघा, तर आपण काय आहेत? तर मिस्टेरियस आहोत जरी वाटलो तरी. फर्स्ट कुणासाठी? तर अरसेल्स, स्वतःला जरी वाटलो की आपण काय आहे, की मिस्टेरियस आहे, तरी तसं ते नसतं. जसं ऑलिव्हर क्रॉमवेलनं काय म्हटलेलं आहे,
A man never goes so far as when he doesn't know where he is going. म्हणजे तो इतका दूर जात नाही की त्याला ते माहीत नाही. ओके. इट मीन्स दॅट he goes what he knows. Okay. Next, there are of course great dangers to this as to every kind of freedom. प्रत्येक प्रकारचं स्वातंत्र्य हे सुद्धा डेंजर आहे. But the great promise of it is that traveling we are born again and able to return at moments to a younger and a more open kind of self. परंतु ट्रॅव्हलिंगमध्ये थोडंफार डेंजर जरी असलं तरी त्याचा फायदा काय आहे तर वी आर बॉर्न अगेन. हमारा फिर से एक बार जन्म, फिर से हम एक बार यंग होते. ट्रॅव्हलिंग इज अ वे टू रिव्हर्स टाइम. टाइम रिव्हर्स करण्याची त्याच्यात ताकद आहे प्रवासामध्ये, पर्यटनात, टू अ स्मॉल एक्सटेंट अँड मेक अ डे लास्ट अ इयर ऑर ॲट लास्ट 45 hours. म्हणजे एखाद्या वर्षांनी मागे जाऊ शकतो किंवा किमान 45 तासांनीही मागे जाऊ शकतो. म्हणजे पुन्हा आपण यंग होतो असं त्यातनं स्पष्ट करायचं आहे पिको इयरला. अँड ट्रॅव्हलिंग इज अन इझी वे ऑफ सराउंडिंग ourselves as in childhood with what we cannot understand. बचपन में हमें जो भी अंडरस्टैंड नहीं हुआ था वह फिर से एक बार समझ लेने का मौका हमें ट्रैवलिंग में मिलता है. लैंग्वेज फैसिलिटेट्स दिस क्रैकिंग ओपन. लैंग्वेज is important in this regard. For when we go to France, we often migrate to French. तिथे फ्रेंच बोलली जाते, ते फ्रेंचमध्ये आपण मायग्रेट होतो. अँड मोर चाइल्ड लाईक सेल्फ, सिम्पल अँड पोलाइट, दॅट स्पीकिंग अ फॉरेन लँग्वेज इडुसेस. इडुसेस दॅट इज खुलून येते ती फॉरेन लँग्वेज. ऐकताना समजेलच असं नाही, बट वी हॅव टू ट्राय. इवन वेन आय एम नॉट स्पीकिंग पिडगिन इंग्लिश इन हनई. हनईतली पिडगिन इंग्लिश मला जरी येत नसली प्रचलित, कारण ह्या लँग्वेजेसच्या डायलेक्ट्स आहेत, वेगवेगळ्या बोलीभाषा. आय एम सिम्प्लिफाईड इन अ पॉझिटिव्ह वे अँड कन्सर्न नॉट विथ एक्सप्रेसिंग माय सेल्फ बट सिम्पली मेकिंग सेन्स. म्हणजे पिडगिन इंग्लिश त्यांना येत नाही, तर येथे त्यांचा कन्सर्न काय नाही की ही डझंट एक्सप्रेस हिमसेल्फ, स्वतः तो व्यक्त होत नाही. तर काय आहे त्याचा उद्देश, तर सिम्पली मेकिंग सेन्स, फक्त समजून घेणं हा उद्देश आहे. अँड मेकिंग सेन्स इज वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ लर्निंग लँग्वेज. कम्युनिकेशन महत्वाचं आहे, अंडरस्टँडिंग महत्वाचं आहे. ते अंडरस्टँडिंग पिडगिन इंग्लिशच्या बाबतीत पिको अय्यर त्या हनईमध्ये करतात. सो ट्रॅव्हल फॉर मेनी ऑफ अस इज अ क्वेस्ट, सर्च ऑफ समथिंग, शोध आहे. फॉर नॉट जस्ट द अननोन बट द अननोईंग. आय at least travel in search of innocent I that can return me to a more innocent self. म्हणजे मी more innocent self कडे प्रवास करतो. I tend to believe more abroad than I do at home. म्हणजे बिलीव कुठे आहे तर more abroad, विदेशात. विदेशात म्हणजे प्रवासामध्ये म्हणूया आपण. Than I do at home. Which though treacherous again, quality of betrayal, फसवा, कॅन ॲट लिस्ट हेल्प मी टू एक्सटेंड माय विजन. काय होतं त्या प्रवासानं, तर एक्सटेंड होतंय काय, विजन, दृष्टी ही विकास पावत. अँड आय टेंड टू बी मोर इझिली एक्सायटेड अब्रॉड अँड इवन काइंडर. एक्सायटेड पण होतं, उत्तेजित, आणि काइंडर, अधिक प्रेमळ पण. अँड सिन्स नो वन आय मीट कॅन प्लेस मी, नो वन कॅन फिक्स मी इन माय रिझ्यूम. कुणीही माझ्या एका विशिष्ट रिझ्युमीमध्ये, आयुष्याच्या चौकटीमध्ये मला फिक्स करत नाही. आय कॅन रिमेक माय सेल्फ फॉर बेटर. स्काय इज द लिमिट. कोई भी खुद को बेटर बना सकता है. एज वेल एज ऑफ कोर्स फॉर वर्स इफ ट्रैवल इज नोटोरियसली अ क्रैडल एन इन्फंट्स बेड फॉर फॉल्स आइडेंटिटीज. इट कॅन ऑल्सो एट इट्स बेस्ट बी अ क्रुसिबल, कठोर परीक्षा फॉर ट्रूयर वन्स. इन दिस वे ट्रॅव्हल कॅन बी अ काइंड ऑफ मोनास्टिसिझम. ट्रॅव्हल हे काय आहे तर एक प्रकारचं मोनास्टिसिझम, मठवाशी. ऑन द मूव, ऑन द रोड वी ऑफन लिव्ह मोर सिम्पली इवन वेन स्टेईंग इन अ लक्झरी हॉटेल. हॉटेलमध्ये लक्झरी राहतो, परंतु रोडवरती आपण सिम्पली जीवन जगतोय. विथ नो मोर पोझिशन्स. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे नसतात, बिलॉंगिंग नसतात. दॅन वी कॅन कॅरी अँड सरेंडरिंग आवर सेल्स टू चान्स. आणि म्हणून त्या चान्सला आपण सरेंडर झालेलो असतो, शरण गेलेलो असतो. ओके. दिस इज व्हॉट कॅमस दॅट इज अ फ्रेंच फिलॉसॉफर नेम्ड ॲज अल्बर्ट कॅमस मीन्ट वेन ही सेड दॅट. जेव्हा अल्बर्ट कॅमस म्हणतोय काय,
व्हॉट गिव्स व्हॅल्यू टू ट्रॅव्हल इज फिअर. प्रवासाला मूल्य काय देते तर फिअर, भीती देते. डिसरप्शन इन अदर वर्ड्स और एमेनिसिपेशन दॅट इज लिबरेशन, मुक्ती फ्रॉम सर्कमस्टन्स अँड ऑल द हॅबिट्स बिहाइंड विच वी हाईड. हे यातनं मुक्ती मिळते आपल्याला. अँड दॅट इज वाय मेनी ऑफ अस ट्रॅव्हल नॉट इन सर्च ऑफ आन्सर्स बट ऑफ बेटर क्वेश्चन्स. आणि म्हणून बहुतांश आपण फिरतोय कशासाठी? नॉट इन सर्च ऑफ आन्सर्स बट ऑफ बेटर क्वेश्चन्स. आय लाईक मेनी पीपल टेन टू आस्क क्वेश्चन्स ऑफ द प्लेसेस आय व्हिजिट. प्रश्न विचारणं महत्वाचं आहे, म्हणून पिको अय्यर म्हणतात की मी सुद्धा अधिकाधिक प्रश्न विचारतो आहे. अँड रिलिश दॅट इज ग्रेट एन्जॉयमेंट. Most of the ones that ask the most searching questions back of me. The ideal travel book, Christopher Isherwood once said, should be perhaps a little like a crime story in which you are in search of something. क्रिस्टोफर इशरवूडनं काय म्हटलेलं आहे? द आयडियल ट्रॅव्हल बुक शुड बी परहॅप्स अ लिटल लाईक अ क्राईम स्टोरी. कशाप्रमाणे असलं पाहिजे आयडियल ट्रॅव्हल? तर क्राईम स्टोरी प्रमाणे असला पाहिजे, गुन्हेगारी कथेप्रमाणे. इन विच यू आर इन सर्च ऑफ समथिंग, की त्या क्राईम स्टोरीमध्ये आपण नेहमी काय कशाच्या तरी शोधात असतो, असं ते आयडियल ट्रॅव्हल बुक असलं पाहिजे. अँड इट्स द बेस्ट काइंड ऑफ समथिंग. हे इतकं बेस्ट असतं की आय वुड ॲड, त्यामध्ये मी ॲड करेल काय, की इफ इट्स वन दॅट यू कॅन नेव्हर क्वाईट फाइंड. असं असलं पाहिजे की त्यामध्ये आपल्याला पूर्ण कधीच सापडता आलं नाही पाहिजे. ओके, चलो बढ़ते हैं आगे. I remember, in fact, after my first trips to Southeast Asia, साऊथ ईस्ट एशियाच्या पहिल्या ट्रिप नंतरच मला आठवतंय, मोर दॅन अ डिकेड एगो, बिफोर 10 years, हाऊ आय वुड कम बॅक टू माय अपार्टमेंट इन न्यूयॉर्क. न्यूयॉर्कच्या अपार्टमेंटमध्ये मी आलो अँड लाई इन माय बेड. बेडवरती पहुडलो. केप्ट अप बाय समथिंग मोर दॅन जेट लेग. म्हणजे एक्स्ट्रीम टायर्डनेस त्या ठिकाणी होता. प्लेइंग बॅक इन माय मेमरी ओव्हर अँड ओव्हर all that I had experienced and paging wistfully. पानं पलटत होतो, paging wistfully, full of longing, ओढीने, through my photographs and reading and rereading my diaries as if to extract some mystery from them. काहीतरी त्यातनं एक्स्ट्रॅक्ट मिस्ट्री काढायची म्हणून तो पानं पलटत आहेत. Anyone witnessing this strange scene would have drawn the right conclusion. I was in love. म्हणजे यातनं कॉन्क्लुजन, शेवट जो आहे तो सहजासहजी काढता येत होता. काय? आय वॉज इन लव. मी प्रेमात पडलो. लव फॉर टुरिझम. ओके. वेन वी गो अब्रॉड इज दॅट वी आर ऑब्जेक्ट्स ऑफ स्क्रूटिनी एज मच एज द पीपल वी स्क्रूटिनाइज. जब हम अब्रॉड जाते हैं तो हम स्क्रूटिनी का ऑब्जेक्ट बन जाते हैं और पीपल को भी हम स्क्रूटिनाइज करते हैं. स्क्रूटिनाइज, केअरफुल एक्झामिनेशन, निरीक्षण परीक्षण आपण लोकांचं करतो आणि लोक आपले. अँड वी आर बेईंग कन्झ्युम्ड बाय द कल्चर्स वी कन्झ्युम ॲज मच ऑन द रोड ॲज वेन वी आर ॲट होम. म्हणजे त्या कल्चरवरती आपण डिपेंड असतो. ॲट द व्हेरी लिस्ट वी आर ऑब्जेक्ट्स ऑफ स्पेक्युलेशन दॅट इज प्रिझम्पशन, अनुमान, and even desire, who can seem as exotic, विदेशी, to the people around us as they do to us. म्हणजे आपण लोकांसाठी विदेशी असतो, लोक आपल्यासाठी विदेशी असतात आणि एकमेकांची आपण स्क्रुटिनी करत असतो. ऑल इन दॅट सेन्स बिलीव्ड इन बेईंग मूच as one of the points of taking trips and being transported by private as well as public means. All saw that ecstasy. काय मिळतं तर एक्स्टॅसी, ग्रेट जॉय, परमानंद, एक्स्टॅसीज, टू कम आउट ऑफ स्टेट ऑफ बोर्डम. स्टेट ऑफ बोर्डम पासून बाहेर जातोय आपण फिरल्यामुळं. टेल्स अस दॅट अवर हायेस्ट मोमेंट्स कम वेन वी आर नॉट स्टेशनरी. जेव्हा आपण स्टेशनरी नसतो, नॉट मुव्हिंग, थांबलेलं, तेव्हा हायेस्ट मोमेंट आहे. अँड दॅट एपिफनी सडन रिअलायझेशन, साक्षात्कार, can follow movements as much as it precipitates it. Done made. जेव्हा ते पूर्ण होतोय तो प्रवास त्यावेळेला, म्हणजे जेव्हा स्टेशनरी नसतो तेव्हा प्रिसिपिटेट्स होतो, प्रवास पूर्ण होतो, तेव्हा आपल्याला एक प्रकारचा एपिफनी, साक्षात्कार झालेला असतो की आपल्याला एक्स्टॅसी मिळालेला आहे, परमानंद मिळालेला आहे. वेन यू गो टू अ मॅकडॉनल्ड्स आउटलेट इन केटो, you will find teriyaki, McBurgers and bacon potato pies
कुठे गेल्यानंतर कोणते पदार्थ मिळतात. द प्लेसमेट्स ऑफर मॅप्स ऑफ द ग्रेट टेम्पल्स ऑफ द सिटी अँड द पोस्टर्स ऑल अराउंड ब्रॉडकास्ट द वंडर्स ऑफ सॅन फ्रान्सिस्को. वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे आश्चर्य दिसतात. अँड मोस्ट क्रुशियल ऑफ ऑल, द यंग पीपल इटिंग देअर बिग मॅक्स. बिग मॅक्स खाताना दिसतात लोक. विथ बेसबॉल कॅप्स वोर्न बॅकवर्ड्स, कॅप घातलेले आहेत. अँड टाईट 501 जीन्स घातलेले आहेत. आर स्टील अटरली अँड इनअलाइनेबली, स्वाभाविकपणे जापनीज इन द वे दे मूव्ह, दे नॉट, दे सिप देअर उलुंग टीज. म्हणजे बघा, ते काय करतात, ते मूव्ह होतात, ते नॉड करतात, डोके हलवतात आणि ते सिफ पितात. काय? उलुंग टीज. उलुंग दॅट इज गडद रंगाचा चिनी चहा. अँड नेव्हर टू बी मिस्टेकन फॉर द पॅट्रॉन्स ऑफ अ मॅकडोनाल्ड्स आउटलेट इन रिओ, मोरोक्को और मॅनगाव. तर या ठिकाणी दिस डेज अ होल न्यू रियाल्म ऑफ एक्झॉटिका arises out of the way one culture colors and appropriates the products of another. एक कल्चर दुसऱ्या कल्चरवरती आक्रमण करते किंवा तिला आपल्या रंगामध्ये रंगवून टाकते. तर अशा काही एक्झॉटिका अनोख्या गोष्टी तिथे घडतात. द अदर फॅक्टर कॉम्प्लिकेटिंग अँड एक्साइटिंग ऑल ऑफ धिस इज पीपल हू आर मोर अँड मोर देमसेल्स ॲज मेनी टंग्ड अँड मॉन्ग्रेल ॲज सिटीज लाईक सिडनी और टोरंटो और हाँगकाँग. अनेक ठिकाणी मेनी टंग्ड पीपल आहेत, मॉन्ग्रेल आहेत, मिश्र जातीय लोक आहेत, विशेषतः मोठमोठी ठिकाणं सिडनी, टोरंटो, हाँगकाँग. आय एम इन मेनी वेज अन इनक्रीजिंगली टिपिकल स्पेसिमन, if only because I was born as the son of Indian parents in England, moved to America. लेखकही त्याच पद्धतीचा आहे. तर कोण आहे तो? अ सन ऑफ इंडियन पॅरेंट्स. पॅरेंट्स इंडियन आहेत त्याचे आणि कुठे जन्म झाला? इन इंग्लंड. मूव्ह टू अमेरिका, अमेरिकेला गेला ॲट 7. अँड कॅनॉट रिअली कॉल माय सेल्फ अन इंडियन, स्वतःला इंडियनही पूर्ण म्हणत नाहीत. अन अमेरिकन ऑर अन इंग्लिशमॅन, नायदर इंडियन नॉर अमेरिकन नॉर इंग्लिशमॅन. I was in short a traveler at birth, for whom even a visit to the candy store was a trip through a foreign world where no one I saw quite matched my parents' inheritance. म्हणजे तो कॅन्डीच्या दुकानामध्ये जरी गेला तरी त्याला वाटते की मी फॉरेनची ट्रिप करतो. कारण का? तर कुणीही मॅच होत नाही त्याच्या पॅरेंटच्या इनहेरिटन्स, वंशासोबत, और माय ओन, किंवा स्वतःसोबत. Besides, even those who don't move around the world find the world moving more and more around them. जे जास्त जगाभोवती फिरतात त्यांना जग स्वतःभोवती फिरल्यासारखं वाटतं. वॉक जस्ट 6 blocks in Queens or Berkeley and you are traveling through several cultures as in as many minutes. म्हणजे ह्या 6 ब्लॉक्समधनं किंवा क्वीन्समधनं, बर्कलीमधनं जा तर तुम्हाला वाटेल की मी अनेक कल्चर्स फिरून आलो. म्हणजे वेगवेगळ्या कल्चरचे लोक तिथे राहतात. गेट इन टू अ कॅब, कॅबमध्ये बसा. आउटसाइड द व्हाईट हाऊस, व्हाईट हाऊसच्या बाहेर बघा. अँड यू आर ऑफन इन अ पीस ऑफ ॲडिस अबाबा. म्हणजे व्हाईट हाऊस अमेरिकेचं जे राष्ट्राध्यक्ष राहतात त्याच्या समोर. अँड टेक्नॉलॉजी too compounds this sometimes deceptive sense of availability so that many people feel they can travel around the world without leaving the room through cyberspace or CD-ROMs, video and viral virtual travel. म्हणजे ही जी व्हर्च्युअल रियालिटी आहे, म्हणजे आभासी जगातलं जगणं, त्याच्यापेक्षा हे हे जे काही स्पॉट्स आहेत तेथे आपण अनेक कल्चरमधल्या लोकांशी मिळू शकतो. काहींना वाटते की व्हर्च्युअल व्हिडिओजमध्ये, CD-ROMsमध्ये, सायबर स्पेसमध्ये किंवा इंटरनेटच्या मदतीनं आम्हाला काय तर अवेलेबिलिटी आहे, अनेक लोक एकाच घरात. परंतु ती टेक्नॉलॉजीची ही जी अवेलेबिलिटी आहे दॅट इज डिसेप्टिव्ह, ती फसवी आहे. देर आर मेनी challenges in this, of course, in what it says about essential notions, ideas of family and community. याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक नोशनच्या अडचणी आहेत, अँड लॉयल्टी. अँड इन द वरी दॅट एअर कंडिशन्ड प्युअरली सिंथेटिक व्हर्जन ऑफ प्लेसेस मे रिप्लेसेस द रिअल. म्हणजे एअर कंडिशनपेक्षा जे रिअल थिंग आहेत ते महत्त्वाचं आहेत. नॉट टू मेन्शन द फॅक्ट दॅट द वर्ल्ड सीम्स इनक्रिजिंगली इन फ्लक्स. इन फ्लक्स म्हणजे अंडरगोईंग कॉन्स्टंट चेंजेस, वेगाने बदलत जाणारे. A moving target quicker than our notions of it. But there is, for the traveler at least, the sense that learning about home and learning about a foreign world can be one and the same. Learning about the home and learning about the foreign
ही गोष्ट एकच आहे असं म्हटलेलं आहे. ऑल ऑफ अस फील दिस फ्रॉम द क्रॅडल, पाळण्यात. अँड नाव इन सम सेन्स दॅट ऑल द सिग्निफिकंट मुवमेंट वी एव्हर टेक इज इंटरनल. सगळ्या ज्या गोष्टी त्या आपण इंटरनल मानसिक पातळीवरती घेत असतो. वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूवी. वी ट्रॅव्हल व्हेन वी सी अ मूवी. जेव्हा एखादी मूवी पाहतो तेव्हाही आपण प्रवास करतो. स्ट्राईक ऑफ अ न्यू फ्रेंडशिप, नवीन मैत्री होते. गेट हेल्ड अप, मैत्री घट्ट होते, तेव्हाही आपण प्रवास करतो. नॉवेल्स आर ऑफन जर्नीज ॲज मच ॲज ट्रॅव्हल बुक्स आर फिक्शन्स. नॉवेल हाही प्रवास आहे. अँड दो दिस हॅज बीन ट्रू सिन्स ॲट लिस्ट ॲज लाँग एगो ॲज सर जॉन मॅन्डेविल्स कलरफुल 14th century accounts ऑफ अ फार ईस्ट. जॉन मॅन्डेलनं 14व्या शतकाच्या मध्येच फार ईस्टचं वर्णन केलेलं आहे. ही वूड नेव्हर व्हिजिटेड, आणि त्या ईस्टला, पूर्वेला तो कधीही गेलेला नसतो. इट्स अन इवन मोर शॅडोई डिस्टिंक्शन नाव ॲज झानरा डिस्टिंक्शन्स जॉईन अदर बॉर्डर्स इन कोलॅप्सिंग. झानरामधील म्हणजे साहित्याच्या विविध नानाविध प्रांतातील जसं डिस्टिंक्शन हे धूसर होत चाललेलं आहे शॅडोई, तसंच प्रवास वर्णनांच्या पुस्तकामध्ये सुद्धा होत आहे. ट्रॅव्हल देन इज अ वॉयज इन टू दॅट फेमसली सब्जेक्टिव्ह झोन. प्रसिद्ध अशा सब्जेक्टिव्ह झोनमधील प्रवास ही एक व्हॉयज आहे, सफर आहे. द इमॅजिनेशन अँड व्हॉट द ट्रॅव्हलर ब्रिंग बँक्स इज अँड हॅज टू बी अँड इनएफेबल कंपाऊंड ऑफ हिमसेल्फ. यातनं तो फरक काय येतो तर इनएफेबल, शब्दातीत, अवर्णनीय. कंपाऊंड ऑफ हिमसेल्फ, त्याच्यातलं ते रूप. अँड द प्लेस व्हॉट्स रिअली देअर अँड व्हॉट्स ओनली इन हिम. त्या प्लेसला नेमकं काय आहे, त्याच्यात काय आहे. अँड सिन्स ट्रॅव्हल इज इन अ सेन्स अबाउट द कन्स्पायरसी ऑफ परसेप्शन अँड इमॅजिनेशन, द टू ग्रेट ट्रॅव्हल रायटर्स फॉर मी टू हुम आय कॉन्स्टंटली रिटर्न आ. म्हणजे दोन जे प्रमुख लेखक आहे या संदर्भातील, ज्यांच्याकडे मी पुन्हा पुन्हा पाहतोय, म्हणजे लेखक पाहतोय, दोज आर एमर्सन अँड थोरो. द वन हू फेमसली ॲडवाइज्ड दॅट ट्रॅव्हलिंग इज अ फूल्स पॅराडाईस. म्हणजे एक काय म्हणतोय त्यातला एमर्सन, काय म्हणतोय की ट्रॅव्हलिंग इज अ फूल्स पॅराडाईस. प्रवास हा स्वर्ग आहे. कुणाचा? फूल्स, वेड्यांचा स्वर्ग आहे. अँड द अदर हू ट्रॅव्हल्ड अ गुड डील इन कॉन्कॉर्ड. आणि थोरोनं या स्टेटमेंट प्रमाणे त्याचा प्रवास सुद्धा केलेला आहे. बोथ ऑफ देम इन्सिस्ट ऑन द फॅक्ट दॅट रियालिटी इज अवर क्रिएशन अँड दॅट वी इन्व्हेंट द प्लेसेस वी सी ॲज मच ॲज वी डू द बुक्स दॅट वी रीच. म्हणजे प्लेस पण पहा आणि पुस्तकही बघा, असं या ठिकाणी म्हणतात. व्हॉट वी फाइंड आउटसाइड अवरसेल्व्स हैज टू बी इनसाइड अवरसेल्व्स फॉर अस टू फाइंड इट. जो हम आउटसाइड को देखते हैं वह इनसाइड में आता है. और एज सर थॉमस ब्राउन ने सेजली, वाइजली, सुज्ञपणाने, हुशारीने पुट इट. काय म्हणतोय तो सर थॉमस ब्राउन? वी कॅरी विदिन अस द वंडर्स वी सीक विदाउट अस. देर इज आफ्रिका अँड हर प्रॉडिजीज इन अस. तो म्हणतोय की हे आपल्यामध्येच आहे. थॉमस ब्राउने म्हणतोय की वी कॅरी विदिन अस द वंडर्स वी सीक विदाउट अस. जी आश्चर्य आपण बाहेर पाहतोय ती आपल्यामध्ये असतात. देर इज आफ्रिका अँड हर प्रॉडिजीज इन अस. आपल्यामध्येच आफ्रिकाही आहे आणि त्याचे जे प्रॉडिजीज आहेत, वंडर्स, ती सुद्धा आपल्या स्वतःमध्ये आहेत. इफ मोर अँड मोर ऑफ अस हॅव टू कॅरी अवर सेन्स ऑफ होम इनसाइड अस, वी ऑल्सो. एमर्सन अँड थोरो रिमाइंड अस हॅव टू कॅरी विथ अस अवर सेन्स ऑफ डेस्टिनेशन. दोघांनी सांगितलंय, एमर्सन आणि थोरोने, की आपल्यातला जो डेस्टिनेशनचा जो सेन्स आहे तो आपण कॅरी करायला पाहिजे. द मोस्ट व्हॅल्युएबल पॅसिफिक्स वी एक्सप्लोर विल ऑलवेज बी द वास्ट एक्सपान्सेस विदिन अस. जेवढा तो पॅसिफिक आपण एक्सप्लोअर करू तेवढा तो एक्सपांड होत जाईल. आणि द मोस्ट इम्पॉर्टंट, नॉर्थ वेस्ट क्रॉसिंग्स द थ्रेशहोल्ड्स वी क्रॉस इन द हार्ट. नॉर्थ वेस्टची क्रॉसिंग आणि जे थ्रेशहोल्ड आहे, वरांडा, तो सुद्धा आपल्या हृदयाचा आपण क्रॉस करू शकतो. द व्हर्च्यू ऑफ फाइंडिंग अ गिल्डेड कव्हर्ड विथ गोल्ड लीफ ऑर्फेंट पॅव्हिलियन इन केटो इज दॅट इट अलाउज यू, त्यातनं आपल्याला परवानगी मिळेल, टू टेक बॅक अ मोर लास्टिंग प्रायव्हेट गोल्डन टेम्पल टू युअर ऑफिस इन रॉकफेलर सेंटर. म्हणजे रॉकफेलरच्या सेंटरमध्ये सुद्धा आपल्याला तिथून
ते ऑफिस हे मिळू शकतं. अँड इवन एज द वर्ल्ड सीम्स टू ग्रो मोर एग्जॉस्टेड अवर ट्रॅव्हल्स टू नॉट. पूरा विश्व एग्जॉस्ट हो रहा है, थक रहा है, लेकिन travelers are not. And and some of the finest travel books in recent years have been those that undertake a parallel journey, matching the physical steps of a pilgrimage with the metaphysical steps of question. म्हणजे अलीकडचे काही जे जर्नी बुक्स आहेत, ट्रॅव्हल बुक्स आहेत, फायनेस्ट ट्रॅव्हल बुक्स आहेत, त्यांनी खरोखर ही सफर घडवून आणलेली आहे. मेटाफिजिकल स्टेप्स सुद्धा, तत्वज्ञानाच्या स्टेप्स सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. उदाहरण दिलंय, ॲज इन पीटर मॅथेशन्स ग्रेट द स्नो लेपोर्ड. पीटर मॅथेशनच्या स्नो लेपोर्ड हे जे ट्रॅव्हल बुक आहे यामध्ये ते दिले. और क्रॉनिकलिंग दॅट इज अ रेकॉर्ड इन अ डिटेल वे, म्हणजे कालक्रम. अ ट्रिप टू द फार्देस्ट रिचेस ऑफ ह्युमन स्ट्रेंजनेस, म्हणजे मानवातले जे स्ट्रेंजनेस आहे, जे वेगळेपण आहे त्याची ट्रिप. ॲज इन ऑलिव्हर सॅक्सस आयलँड ऑफ द कलर ब्लाइंड, म्हणजे ऑलिव्हर सॅक्स यांच्या आयलँड ऑफ द कलर ब्लाइंड या पुस्तकात ते वर्णन केलेलं आहे. विच फीचर्स अ जर्नी नॉट जस्ट टू अ रिमोट एटॉल, म्हणजे केवळ त्यामध्ये एखाद्या रिमोट एटॉल दॅट इज प्रवाळ कंकण द्वीप इन द पॅसिफिक, बट टू अ रिअल व्हेअर पीपल ॲक्च्युली सी लाईट डिफरंटली. म्हणजे त्याच्यामध्ये केवळ त्या प्रवाळाचं किंवा कंकण द्वीपाचंच वर्णन केलेलं नाही, तर लोक कशा पद्धतीनं खरोखर एकमेकांना वेगवेगळ्या अँगलनं भेटतात तेही वर्णन आहे. द मोस्ट डिस्टंट शोअर्स, जे खूपचे दूरवरचे जे शोअर्स आहेत, किनारे, वी आर कॉन्स्टंटली रिमाइंड, ते नेहमी आपल्याला आठवण करतात. लाय विद इन द पर्सन अस्लीप ॲट आवर साईड, ते आपल्यामध्ये असतात, आपल्या आजूबाजूला असतात, हे सांगितलेलं आहे. नेक्स्ट अँड लास्ट पॅरा. सो ट्रॅव्हल ॲट हार्ट, प्रेमपूर्वक, हृदयपूर्वक प्रवास करा. इज जस्ट अ क्विक वे टू कीपिंग अवर माइंड्स मोबाईल अँड अवेक. प्रवास करणं म्हणजेच काय, तर आपले माइंड मोबाईल ठेवणं, हलते, अँड अवेक, जागरूक. ॲज संतायना द हिअर टू इमर्सन अँड थोरो विथ हुम आय बिगॅन रोज, म्हणजे या संतायनापासनं, जो संतायना कोण आहे, की इमर्शन आणि थोरोचा हिअर आहे, वारस आहे, ज्याच्यापासून मी सुरुवात केली. रोट, काय काय लिहितोय तो, देअर इज विजडम इन टर्निंग ॲज ऑफन ॲज पॉसिबल फ्रॉम द फॅमिलियर टू द अनफॅमिलियर, नोन टू अननोन, डार्कनेस टू लाईटनेस, म्हणजे ज्ञाताकडून अज्ञाताकडे जाण्याचा तो एक मार्ग आहे. इट कीप्स द माइंड्स निंबल, मन कसं असतंय प्रवासानं, निंबल, एजाईल, चपळ. इट किल्स प्रिजुडाइस, ते बायस ज्या गोष्टी आहेत पूर्वग्रहदूषित, ते किल करतं. अँड फॉस्टर्स एनकरेज, चॅलेंज करतं. फॉस्टर्स ह्युमर, उपहास, विनोद निर्माण करते. रोमांटिक पोएट्स इनॉग्युरेटेड अन एरा ऑफ ट्रॅव्हल बिकॉज दे वेअर द ग्रेट एपॉस्टल्स. ते काय आहेत, ग्रेट एपॉस्टल्स आहेत, विगरस आहेत, उत्तेजित आहेत, ऑफ ओपन आईज, उघड्या डोळ्यांनी ते पाहतात. बुद्धिस्ट मॉंक्स आर ऑफन वेगाबॉन्ड्स, बुद्धिस्ट मॉंक्स जे आहेत भन्ते, ते काय आहे, नेहमी वेगाबॉन्ड असतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणारे. इन पार्ट बिकॉज दे बिलीव्ह इन वेकफुलनेस, जागरूक ठेवायचं असतं त्यांना. अँड इफ ट्रॅव्हल इज लाईक लव्ह, इट इज इन द एंड मोस्टली बिकॉज इट्स अ हायटन्ड स्टेट ऑफ अवेअरनेस. कारण ट्रॅव्हल काय आहे, तर हायटन्ड स्टेट ऑफ अवेअरनेस, जागृतीची ती एक उच्चावस्था आहे. इन विच वी आर माइंडफुल, रिसेप्टिव्ह, अनडिम्ड बाय फॅमिलॅरिटी अँड रेडी टू बी ट्रान्सफॉर्म्ड. की ज्या ट्रॅव्हलिंगच्या अवस्थेमध्ये आपण माइंडफुल असतो, रिसेप्टिव्ह असतो आणि अनडिम्ड असतो, आणि रेडी असतो कशासाठी, टू बी ट्रान्सफॉर्म्ड, बदलासाठी. नथिंग इज परमनंट इन द लाईफ बट चेंज इज परमनंट. दॅट इज वाय द बेस्ट ट्रिप्स लाईक द बेस्ट लव्ह अफेअर्स नेव्हर रिअली एंड. इसिलिये जी, म्हणूनच जी चांगल्यात चांगली ट्रिप आहे ही कशाप्रमाणे आहे, लाईक द बेस्ट लव्ह अफेअर, चांगल्या प्रेम प्रकरणासारखी आहे. विच नेव्हर रिअली एंड,
की जी कधीच संपुष्टात येत नाही. मित्रहो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी डॉक्टर संजय गायकवाड आपणास शतशः धन्यवाद देतोय. थँक यू व्हेरी मच.